once more म्यूजिक को शेट ठोक दीजिए महाकाल का धमाके लाकर शेट ठोक दीजिए 5,000 लौटे दिख जाना चाहिए। ये 4,000 के लिए मैं यहाँ पे नहीं खड़ा हूँ। डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आपण लिंक दिलेली, लिंक अशी दिसेल डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये. तर लिंकवर टच करायचं आहे. लिंकवर टच केल्यानंतर आपल्या मोबाईलचा डाटा ऑन करायचा आहे. मोबाईलचा डाटा ऑन केल्यानंतर पासवर्ड मागेल, तर पासवर्ड व्हिडिओमध्ये दिलेला आहे. व्हिडिओ जरा यांना स्किप करता पूर्ण बघून घ्यायचा आहे. आणि पासवर्ड हा एकच स्टेपमध्ये दिलेला आहे. पासवर्ड टाकून घ्यायचा आहे. पासवर्ड टाकून घेतल्यानंतर सबमिट करायचे आहे. सबमिट केल्यानंतर आपल्यापुढं असा इंटरफेस येईल. सबमिट केल्यानंतर आपलं जरा नेट स्लो चालतं आहे, त्याच्यामुळं नंतर असं 5 सेकंद वेट करा म्हणेल. तर नंतर आपल्याला गुगलमध्ये जायचं आहे, लोड करायचं आहे. नंतर अशी आपली फाईल तयार होऊन येईल. तर इथून ही फाईल डाउनलोड करून घ्यायची. पुन्हा क्रोम सिलेक्ट करायचे. क्रोम सिलेक्ट केल्यानंतर आपली फाईल डाउनलोड होईल. तर पुन्हा डिटेल्समध्ये जायचे. डिटेल्समध्ये गेल्यानंतर आपली 11 MB ची टोटल फाईल आहे. तर ती पूर्ण डाउनलोड झाल्यानंतर डाउनलोड होऊन द्यायचे आपल्याला. डाउनलोड झाल्यानंतर आता फाईल मॅनेजरमध्ये जायचं आहे. फाईल मॅनेजर आपण ओपन करायचं आहे. फाईल मॅनेजर ओपन केल्यानंतर आपल्या फ्रंटलाच ती फाईल आलेली असेल 15 ऑगस्ट रोहन ग्राफिक झिप म्हणून. तर तिला एक्सट्रॅक्ट करायची आहे. एक्सट्रॅक्ट केल्यानंतर इथं पेस्ट करून द्यायची. पेस्ट केल्यानंतर आपली अशी फाईल दिसेल. तर आपल्याला आता पिक्सल लॅबमध्ये जायचं आहे. पिक्सल लॅबमध्ये गेल्यानंतर आपण आधीच इथे एक प्रोजेक्ट ॲड केला होता, त्यामुळे आपण इथे कॅन्सल करू. तर पुन्हा 3 डॉटवर टच करायचे. नंतर ओपन PLP फाईल. नंतर PLP फाईल. नंतर आपली इथं फाईल बघायची कुठं आलेली. 15 ऑगस्ट ओपन आणि ॲड करून घ्यायची. ॲड केल्यानंतर बॅक यायचं. आपल्याला लॉक बघायचं, पण त्याला हे का लॉक नाही. तर आपण इथून शुभेच्छुक रोहन तुरपुंडे आहे, तर आपण तिथं दुसरं टाकू. तर ते फॉन्ट चेंज करण्यासाठी आपल्याला एक ॲप लागणार आहे, इंडियन फॉन्ट कन्व्हर्टर. तर ते ओपन करायचे. ओपन केल्यानंतर सर्वप्रथम आपल्याला डाटा ऑफ करून घ्यायचा, नाही तर ॲड लागत आहे ॲपला. नंतर इथं मराठीतून नाव टाकायचे. नंतर इथं टच करायचं युनिकोड श्रीदेवी. नंतर कॉपी करायचे. कॉपी केल्यानंतर पुन्हा इथं जाऊन पेस्ट करायचे. पेस्ट केल्यानंतर असं पूर्ण येईल आपलं सगळं. तर इथं तुमचा एक फोटोसुद्धा घेऊ शकता तुम्ही, जो लागेल तो. आपण मटेरियल यूज केलेलं आहे. स्वातंत्र्य दिन त्याचं मटेरियल पाहिजे असलं तर व्हॉट्सअप ग्रुप आपला जॉईन करा. त्याला आपण डेली मटेरियल प्रोव्हाइड करत असतो. आणि इमेज सेव्ह करायची असली तर एक्सपोर्ट, कस्टम आणि अल्ट्रा करून इमेज सेव्ह टू गॅलरी करायची. सेव्ह टू गॅलरी होते आपली इमेज. सेव्ह टू गॅलरी झाल्यानंतर गॅलरीमध्ये जायचे. गॅलरी आपली ओपन होते. गॅलरीमध्ये गेल्यानंतर आपल्याला आपली इमेज इथं फ्रंटला दिसून येईल. मग आपली अशी SD मध्ये इमेज आहे. ही PLP फाईल आपण HD मध्ये दिलेली. तर व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करून चॅनलला सबस्क्राईब करा.